नमस्कार, मी जयंत जाधव, डिजिटल प्रभातमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे आता धायरी फाटा येथे. आज 27 फेब्रुवारी, वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस. महाराष्ट्रामध्ये तो मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मनसेच्या खडकवासला मतदारसंघातर्फे हा दिवस साजरा केलो आणि इथे नागरिकांनी बऱ्यापैकी स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. आज मराठी राजभाषा दिन आणि गेले अनेक वर्ष म्हणजे पक्षाच्या स्थापनेपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेले 15 ते 16 वर्ष हा दिवस उत्साहात साजरा करत असते. तर याही वर्षी या ठिकाणी आपण आहात तो खडकवासला विधानसभा मतदारसंघ. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे या ठिकाणचे सर्व जे पदाधिकारी आहेत त्याच्यामध्ये विजय मते, महादू मते, शिवाजी मते, नंतर हर्षद कुलकर्णी, अनेक विविध पदाधिकारी या ठिकाणी आहेत. ते गेले दरवर्षी या ठिकाणी मराठी दिन साजरा करत असतात आणि सर्वसामान्य माणसांच्या मराठीमधल्या स्वाक्षरी घेऊन तो उत्साहात आणि जल्लोषामध्ये आपण या ठिकाणी साजरा करतो. हा असाच मराठी दिन जो आहे, मराठी भाषा दिन आहे, तो अखंड महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या वतीने साजरा आम्ही करतो आणि माननीय रावसाहेबांच्या आदेशानुसार करत असतो. पण गेले 2 वर्षापासून आम्ही ह्याच्यामध्ये एक कार्यक्रमामध्ये एक वाढ केलेली आहे की मराठीमध्ये जे योगदान करणारे साहित्यिक असतील, लेखक असतील, विविध क्षेत्रातील मान्यवर असतील यांनासुद्धा आपण मराठी शिलेदार म्हणून सन्मानित करतो. असे विविध कार्यक्रम आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून राज्यभर साजरे करत असतो. त्याचप्रमाणे ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा जल्लोषामध्ये आणि चांगल्या वातावरणामध्ये मराठी दिन हा साजरा केला जातो आहे. याच्या पलीकडे जाऊन कालसुद्धा रावसाहेबांनी एक सांगितलेलं आहे की नुसतंच एका 27 तारखेपुरता मराठी दिन न होता हा वास्तविक पता वर्षभर आणि सातत्याने मराठी दिन साजरा केला पाहिजे. मराठी भाषा, मराठीवर प्रभुत्व, मराठी लिहिलं, मराठी वाचणं, मराठी ऐकणं हे सातत्याने महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे अशा प्रकारच्या अपेक्षा त्यांच्या आहेत. आणि त्या अपेक्षेच्या धर्तीवरच महाराष्ट्र नवनिर्माण सेना या मराठीसाठी सातत्याने काम करत आलेली आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी आमच्या पक्षाचे नेते बाबू वागसकर आहेत, वागसकर ताई आहेत की जे आता महिला सेनेचं काम प्रामुख्याने बघत आहेत. तर आम्ही मंडळी पुणे शहरामध्ये विविध मतदारसंघामध्ये फिरतो आहे. सकाळी 9 वाजल्यापासून आम्ही सगळे फिरतो आहे. तर पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीचा मराठी दिन म्हणून हा साजरा होताना आम्हाला दिसतो आहे आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आम्ही हा साजरा करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज 27 फेब्रुवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मराठी राजभाषा गौरव दिनाचा आपण कार्यक्रम आयोजित करतो. आयोजित करताना मराठी भाषा संपूर्ण जगामध्ये बोलली जाते त्या भाषेचा अभिमान आम्ही इथे सर्वजण इथे साजरा करतो. आणि इथे आज तुम्ही पाहिलं असेल की सुमारे 3000 लोकांनी अधिक इथं सह्या केलेल्या आहेत. ह्या परिसरामध्ये अतिशय चांगल्या उत्साहामध्ये आमचा राजभाषा दिन साजरा करण्यात आलेला आहे. तरी आमचे सर्व पदाधिकारी, विभाग अध्यक्ष विजय भाऊमते असतील, आकाश साळुंके असतील, हर्षल देशपांडे असतील आणि अतुल देवकर असतील, या सर्वांचं मी मनापासून सहर्षा असं मनसे स्वागत करतो. आणि यापुढे असेच कार्यक्रम आज हिरेरीने राबवण्यात येतील कारण हा रावसाहेबांचा महाराष्ट्र आहे. येथे मराठीला कोणीही जर वाकड्या नजरेने पाहिलं तर त्यांना आम्ही नख लावल्याशिवाय राहणार नाही हे 100% सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 26 फेब्रुवारी हा जगामध्ये मराठी गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आज मराठी गौरव दिन या निमित्ताने खडकवासला मतदारसंघातर्फे मी मराठी स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. तसेच 10,000 लोकांना आम्ही घरोघरी पोस्ट कार्ड पाठवण्यात आलेले आहेत आणि मराठी भाषेचा जो काही गौरव करायचा तो आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक सर्व मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी करत आहोत. आणि मराठी भाषा ही फक्त एक दिवस नाही तर जवळजवळ 365 दिवस वर्षभर मराठीचा गौरव केला गेला पाहिजे. आणि मराठी ही भाषा दैनंदिन व्यवहारामध्ये सुद्धा आपण बोलली गेली पाहिजे. जास्तीत जास्त बोलणं आणि लिहिणं या दोन्ही गोष्टी जर केल्या तर आपण मराठीचा नक्कीच प्रसार करू हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना मी मराठी दिनाच्या शुभेच्छा देते. आज मराठी भाषा दिन साजरा करण्यासाठी म्हणून या खडकवासला मतदारसंघामध्ये आपण आलो आहोत. इथे बहुजन मराठी बांधव आपले राहतात. या खडकवासला विभागातील आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांना हे मराठीतलं पत्र पाठवून एक नवीन जोरदार सुरुवात केलेली आहे.
अनेक वर्ष हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो। मराठी भाषा टिकली पाहिजे, एक कुसुमाग्रजांची जे आज वाढदिवस आहे म्हणून हा दिवस साजरा होतो। तुम्हाला सगळ्यांना या दिनाच्या शुभेच्छा देते, धन्यवाद।